तर त्यानंतर आपण जातोय दोडामार्ग मध्ये। दोडामार्ग मध्ये सुद्धा या सिंधुदुर्ग बंदला व्यापाऱ्यांकडून हरताळ फासल्याचं चित्र दिसून येत आहे। दोडामार्ग बाजारपेठेमध्ये सर्वच दुकानं व्यापाऱ्याने सुरू ठेवली होती, त्यामुळे एकूणच सिंधुदुर्ग बंदला दोडामार्ग मधून सुद्धा हरताळ फासल्याचं चित्र दिसून आलं। एरवी सोमवारी दुकानं बंद असतात दोडामार्ग मध्ये, मात्र सरकारने महाराष्ट्र बंदची हाक दिली असताना देखील आज सोमवारी दोडामार्ग मध्ये दुकानं सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं। आपण पाहतो या दृश्यांमध्ये दोडामार्ग बाजारपेठेतले दृश्य आहेत। इतर दिवशी सोमवारी ही बाजारपेठ बंद असते, ही दुकानं बंद असतात, मात्र ती दुकानं सुद्धा आज महाराष्ट्र बंदची हाक दिलेली असताना देखील सर्वच दुकानं सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं। दोडामार्ग तालुक्यामध्ये सुद्धा दोडामार्गच्या बाजारपेठेमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या वतीनं मोर्चा देखील काढण्यात आला, ही रॅली काढण्यात आली होती। सर्व दुकानं बंद करण्यासाठीची ही रॅली दोडामार्गच्या बाजारपेठेमध्ये काढण्यात आली आहे। तर एकूणच या महाराष्ट्र बंदला, सिंधुदुर्ग बंदला व्यापाऱ्यांकडून हरताळ फासल्याचं चित्र दोडामार्ग मध्ये सुद्धा पाहायला मिळालं। एरवीच्या दिवशी सोमवारी बंद असलेली ही दुकानं महाराष्ट्र बंदची हाक सरकारने देऊन सुद्धा ही दुकानं सर्व सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं। त्यानंतर महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांनी मात्र रॅली काढली होती बाजारपेठेमध्ये संपूर्ण।
एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या संपूर्ण सिंधुदुर्ग बंदच्या आवाहनाला सिंधुदुर्गमध्ये या बंदच्या आवाहनाला संपूर्णपणे हरताळ फासल्याचं सगळीकडे चित्र दिसून आलं. या संदर्भातील एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील हा सिंधुदुर्गचा बंद कसा होता या संदर्भात